Hello students, welcome back to my channel. Now we will see today history of novel. Now we will see if you have the previous year question paper of 12th examination. 12वीच्या बोर्ड परीक्षेची जर आपण प्रश्नपत्रिका पाहिली तर त्यावरती तुम्हाला जॉनरा नॉवल असा जो घटक आहे त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. त्यावरती तुम्हाला कुठलाही पॅरेग्राफ वगैरे म्हणजे दिलेला नसतो. तुम्हाला ते क्वेश्चन्स आन्सर मगअप करायचे आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला मॅच द पेअर्स, एखादी कॉन्सेप्ट आहे ती इलॅबरेट करा 2 मार्कासाठी असा प्रश्न येतो. तर मॅच द पेअर्स किंवा रिकाम्या जागा भरा असं विचारलं जातं. तर हिस्ट्री ऑफ नॉवेल आणि त्या टाईप्स ऑफ नॉवेल हा दोन्ही घटक अतिशय महत्त्वाचे आहेत. दरवर्षी या घटकावरती प्रश्न विचारला जातो. जसं ऑथर विचारले जातात आणि त्यांची पुस्तकं विचारली जातात. त्याचबरोबर तुम्ही जर टाईप्स ऑफ नॉवेल बघितलं तर यापैकी कुठलंही नॉवेल तुम्हाला विचारलं जातं की रिअलिस्टिक नॉवेल म्हणजे काय, पिकेरिस नॉवेल म्हणजे काय, हिस्टॉरिकल नॉवेल म्हणजे काय, व्हॉट इज अ बिल्डिंग रोमन, व्हॉट इज ॲटोबायोग्राफिकल नॉवेल. तर असे प्रश्न तुम्हाला 2-2 मार्कासाठी येतात. ते तुम्हाला पाठांतर करावे लागतात. तर असे प्रश्न सोडवण्याआधी आपण बघूया व्हॉट इज द हिस्ट्री ऑफ नॉवेल अँड व्हॉट इज द हिस्ट्री ऑफ नॉवेल. So the in 18th century has gifted to English literature that introduced two entirely new form to the English literature. That is the classical heritage. One of those was the periodical essay and another was a novel. Okay. So जर एक गिफ्ट आपण म्हणू शकतो की काय आहे तर पिरियडिकल एसे आणि नॉवेलला जर सुरुवात कधी झाली तर 18व्या शतकामध्ये ही सुरुवात झाली ॲज द एज ऑफ इंटेलेक्च्युअल सेंटिमेंटल अँड रिअलिस्टिक प्लॅन. सो द नॉवेल इज रिलेटिव्हली लॉंग नरेटिव्ह. व्हॉट इज अ नॉवेल? नॉवेल म्हणजे काय? एक लॉंग नरेटिव्ह फिक्शन विच डिस्क्राईब इंटिमेट ह्युमन एक्सपिरियन्सेस नॉर्मली इन प्रोज फॉर्म. तर नॉवेल म्हणजे एक लॉंग नरेटिव्ह फिक्शन, एक लॉंग नरेटिव्ह स्टोरी जी डिस्क्राईब करते इंटिमेट ह्युमन एक्सपिरियन्सेस नॉर्मली इन प्रोज फॉर्म. म्हणजे पोएट्री फॉर्ममध्ये ती नसते दिलेली, राईम स्कीममध्ये नसते दिलेली, ती एक स्टोरी असते जी लॉंग नरेटिव्हली डिस्क्राईब केली जाते. प्रेझेंट द इंग्लिश वर्ड नॉवेल. तर नॉवेल हा जो शब्द आहे इट इज डिराईव्ड फ्रॉम द वर्ड अँड द वर्ड इज दॅट here derived from the Italian word novella. What is the novella? Novella's meaning. What is the meaning of novella? The meaning of novella is that new. A novel narrates a story embellishing it with more detail of time, place, nature, people and their minds. The story will be about the nature, story will be about the time, story will be about the place, etc. So their gestures, activities, even the psychological novels also. So it creates the picture of the society of that time. The novel make life easier to understand than a drama. एखादी पोएट्री आणि ड्रामा समजण्यासाठी थोडंसं पोएट्री हॅव अ मल्टिपल मिनिंग ऑर द लेयर्स ऑफ मिनिंग. कवितेचे वेगवेगळे लेयर्स ऑफ मिनिंग असतात. ड्रामाही बघितला गेला तर थोडंसं आपल्याला डायलॉग वाईज अंडरस्टँड करायला, परंतु या सर्व जॉनरामध्ये लिटरेचरमध्ये नॉवेल हा इझियर टू अंडरस्टँड समजला जातो. द नॉवेल ॲज अ लिटररी जॉनरा हॅज अ हिस्ट्री अबाउट द 2000 years ago. Among the early precursors of novel collection of tale known as the Greek Romans dating from the 2nd to 6th century. तर नॉवेलची जर आपण लिटररी जॉनरची हिस्ट्री पाहिली तर आपल्याला अबाउट 20-20 वर्ष अगोदरपासूनची ती हिस्ट्री बघायला मिळेल. आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर व्हर्जिलिसचे इकोलॉग्स असेल, मॉलरेज मॉड डे आर्थर असेल, जॉफ्रे चॉसर ही इज नोन ॲज अ फादर ऑफ इंग्लिश लिटरेचर, त्याचं कॅन्टरबरी टेल्स असेल, हे अतिशय फेमस असेल. तर तुम्हाला इथे जॉफ्रे चॉसर्स विचारलं जाईल आणि त्यांचं पुस्तकाचं नाव तर कॅन्टरबरी टेल्स. देन मोरोसाकी शिकुबो इज द टेल ऑफ जेनजी which is written on 1010 has been described as the world's first novel which is known as a tale of Genji. Okay, then the European novel is often said to begin with the Don Quixote by Spanish writer Miguel de Cervantes, which was published in 2 parts, 1605 and in 1615 in the 18th century. It then appears the newspaper and magazines, आणि मग त्यानंतर न्यूजपेपर आणि मॅगझिन्स पण उदयाला आले. There are famous newspapers and magazine writers also. The new reader had little interest in romances and tragedies. So this is how in 18th century the novel began. Okay, then we will see
There is a famous novel, The Pilgrim's Progress, written by John Bunyan. It is very important. Last time in the examination, there is a question that there is a name, The Pilgrim's Progress, Tale of Genji, then the that very famous writer H.G. Wells and his novel चार्ल्स डिकिन्स अँड नेम ऑफ हिज नॉवेल, आणि ते मॅच द पेअर्स किंवा जोड्याला, म्हणजे एकीकडे ऑथर दिले होते आणि दुसरीकडे त्यांची बुक्स. तर पिलिग्रिम्स प्रोग्राम्स जॉन बनियान यांनी लिहिलं. ओरुनोको इज रिटन बाय आफ्राबेन in 1688, initiated the plenteous and colorful tradition. Then त्याच्यानंतर डॅनियल डेफोचं रॉबिन्सन क्रुसो आणि मॉल फाइंडर्स, अतिशय फेमस अशी 2 पुस्तकं आहेत, नॉवेल्स आहेत. त्यानंतर जॉनथन स्विफ्ट यांचं गलिवर ट्रॅव्हल्स विच इज डिवाइड इन 4 पार्ट्स. A famous satire, other major novelist of the 18th century, that is सॅम्युअल रिचर्डसन यांचं अतिशय फेमस असणारं पुस्तक पॅमेला. त्याचंच निकनेम किंवा सबटायटल आहे त्या बुकचं, व्हर्च्यू रिवार्डेड अँड क्लॅरिस एल्सो अनोदर. ही दोन्हीही एपिस्टरी नॉवेल आहेत. एखादं नॉवेल जेव्हा लेटर फॉर्ममध्ये लिहिलं जातं त्याला एपिस्टरी नॉवेल असं म्हटलं जातं. त्यानंतर हेनरी फिल्डिंग, लॉरेन्स ट्रेने, टॅबे स्मॉलेट, दीज आर दी 4 व्हील्स ऑफ द नॉवेल. त्यानंतर अतिशय फेमस असे लेखक आहेत चार्ल्स डिकिन्स, डेव्हिड कॉफरफिल्ड असेल, ऑलिव्हर ट्विस्ट असेल. त्यानंतर वॉल्टर स्कॉट नोन ॲज अ हिस्टॉरिकल नॉवलिस्ट. देन नॅथनियल हॅथॉन, रॅस वॉल्पोल, थॉमस हार्डीचं ट्रेस ऑफ द डिव्हर्वेलेस, विल्की कॉलिन्स, H.G. Wells. These are the famous writer. Then we will see that novelists like the E.M. Foster, James Joyce, Joseph Conrad, Henry James, George Orwell, Graham Greene. त्याचबरोबर देर आर इमिग्रंट ऑथर्स ऑल्सो, जसं सलमान रश्दी आहेत, V.S. नायपॉल, त्यांचा जन्म ट्रिनिडाडमध्ये झाला, त्यांना इमिग्रंट ऑथर्स असं म्हणतात किंवा पोस्ट कॉलोनियल रायटर्स पण म्हटलं जातं. काझुओ इशिगुरो इज अ जॅपनीज रायटर, ही इज ऑल्सो व्हेरी फेमस. देन द विमेन राईट नॉवेलिस्ट ऑल्सो, देअर कॉन्ट्रीब्युशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. इट इज अ ग्रेट पेजंट ऑफ दॅट, वी कॅनॉट निग्लेक्ट इट. आपण निग्लेक्ट नाही करू शकत. त्यामध्ये ॲन रॅडक्लिफ असेल, देन फ्रान्सिस ब्राउनी असेल, त्यांची गोथिक नॉवेल्स. त्याचबरोबर मेरी शेलीचं अतिशय फेमस असणारं नॉवेल फ्रँकेनस्टाईन जरूर वाचा. जेन ऑस्टिनचे नॉवेल्स, त्याचबरोबर एमिली ब्रॉन्टेचं उदरिंग हाइस्ट, जेन आयर बाय मेरी ॲन एव्हॉन्स, म्हणजेच त्यांचं नाव जॉर्ज इलियट. त्या काळामध्ये लेखकांना एखाद्या लेडीचं नाव असेल किंवा लेडीजच्या नॉवेलला तेवढा प्रेफरन्स नव्हता, म्हणून मेरी ॲन इव्हॉन्स यांनी आपलं नाव बदलून जॉर्ज इलियट या नावाने लिहायला सुरुवात केली. त्याचमध्ये हार्पर ली, मार्गरेट ऑटवूड, टोनी मॉरिसन, ॲलिस वॉकर, दीज ऑल्सो व्हेरी फेमस ऑथर. त्यानंतर इंडियन सिनेरो जर आपण पाहिला तर राजमोहन्स वाईफ बाय बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, म्हणजेच बंकिमचंद्र चटर्जी यांचं अतिशय फर्स्ट नॉवेल इंडियन रायटरचं आपण म्हणू शकतो. द इंडियन फील्ड वॉज द फील्ड ऑफ नॉवेल इन इंग्लिश रिटन बाय द इंडियन, द पीरियड ऑफर दॅट मार्क बाय द मोर फॉर्म. ओके, त्यामध्ये आणखीन अतिशय फेमस इंडियन रायटर आहेत ज्यांनी इंग्लिशमध्ये नॉवेल लिहिलेत. मुल्कराज आनंद, आर के नारायणचं गाईड अतिशय फेमस नॉवेल आहे, त्यावरती मूवीसुद्धा बनली आहे. राजाराव, कांतापुरा, देन नयनतारा सेगेल, अरुण जोशी, मनोहर मालगावकर, देन द करंट इंडियन नॉवेलिस्ट अमिताभ घोष, विक्रम सेठ, उपमन्यू चटर्जी. दीज आर दी व्हेरी फेमस रायटर. अरविंद अडिगा, अरुंधती रॉय इज द गॉड ऑफ स्मॉल थिंग्स, किरण देसाई, द इनहेरिटन्स ऑफ लॉस, अँड द किरण नागरकर. दीज आर दी व्हेरी फेमस ऑथर. तर यामध्ये तुम्हाला लेखक आणि त्याची बुक्स विचारली जाऊ शकतात. ओके, सो व्हॉट इज द कॉन्सेप्ट ऑफ नॉवेल, व्हॉट इज द कॉन्सेप्ट 6 एलिमेंट्स ऑफ द नॉवेल, अँड what are the types of the novel, we will discuss in the next video. Please be with me and watch each and every video before your examination. Do well prepare, and I hope that तुम्ही जरूर अभ्यास करत असाल. नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला जर काही म्हणजे नवीन सजेशन द्यायचे असतील किंवा प्रश्न तुमच्या माइंडमध्ये असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये कळवा. थँक्यू. थँक्स बीइंग विथ मी.